प्रोजेक्ट ड्रॉपलेटची फर्स्ट प्रोटोटाईप आहे आणि दिस इज ऑल एअर प्रोपल्शन बेस्ड. म्हणजे तुम्ही बघाल तर ह्याचं पाण्याच्या खाली काहीही नाही आहे पार्ट आणि दॅट गिव्स अस अ ह्यूज ॲडव्हान्टेज. आता वी आर अ पार्ट ऑफ अ ग्लोबल मरीन एक्सपेडिशन. त्या प्रोजेक्टचं नाव आहे projectdroplet.com, जिथे आम्ही ही बोट बनवत आहोत टू सेंड अराउंड द वर्ल्ड. म्हणजे आपल्याला जगाला एक फेरी मारून यायची ह्या बोटीने. सो आम्ही हे करत आहोत कारण का आम्हाला दाखवायचं होतं की आत्ताच्या टेक्नॉलॉजीने तुम्ही एवढे ऑलरेडी प्रोग्रेस केलेला आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आम्ही फक्त ॲमेझॉनवरनं ऑर्डर करून ही बोट बनवली. सो अजून नेमकं काय आहे? किती दिवस एकच मिनिट.